राजश्री आणि माझ्या किचनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण बनवतोय भरली मिरची। भरली मिरची बनवण्यासाठी इथे 10 ते 12 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तर मिरच्यांना अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या मिरच्यांना इथे मी चिरा पाडून घेतलेल्या आहेत। तर तुम्ही यामधले सीड्ससुद्धा काढून घेऊ शकतात किंवा कमी तिखट असेल तर राहू द्या। तर अशा पद्धतीने इथे मिरच्यांना चिरा पाडून यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकतात की सगळ्या मिरच्यांमध्ये मी मीठ हे भरून घेतलेलं आहे। तर आता आपण नेक्स्ट स्टेपकडे वळूयात। तर इथे एका बोलमध्ये मी अर्धी वाटी भाजलेलं बेसन घेतलेलं आहे। तर बेसनामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट टाकून घ्यायचा आहे। तर यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे। एक चमचा जिरं घ्यायचं आहे। तसंच आपण यामध्ये एक चमचा इतकी हळद आणि पाव चमचा इतकं हिंग टाकून घेणार आहोत। तर यामध्ये मी पाव वाटी इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे। आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे। तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर सगळ्यात शेवटी यामध्ये आपण 3 ते 4 चमचे इतकं तेल टाकून घेणार आहोत। तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय। तर अशा पद्धतीची भरली मिरचींची रेसिपी तुम्ही आजपर्यंत यूट्यूबवरती बघितली नसेल, कारण ही माझ्या आजीची रेसिपी आहे जी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। तर तुम्ही या पद्धतीने भरली मिरची नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते। तर इथे हा आपला मसाला बनवून तयार झालेला आहे जो आपण मिरचीमध्ये भरून घेणार आहोत। आपण मिरचीला आधीच मीठ लावून घेतलेलं होतं, तर आता आपण यामध्ये हा मसाला फिल करून घेणार आहोत। तर इथे दाखवल्याप्रमाणे मिरचीमध्ये अशा पद्धतीने मसाला हा भरून घ्यायचा आहे। जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनवरती क्लिक करा। आणि हो, तुम्हाला या रेसिपीच्या बाबतीत काही क्वेश्चन्स असतील, काही तुमचे सजेशन्स असतील किंवा तुमच्या काही क्वेरीज असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता। तर अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला हा भरून घ्यायचा आहे। आणि मी सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला हा भरून घेतलेला आहे। आता आपण नेक्स्ट स्टेपकडे वळूयात। तर आपण ही भरली मिरची आता फ्राय करून घेणार आहोत।
इथे एका तव्यावरती मी सगळ्या मिरच्या या ठेवून घेतलेल्या आहे आणि कडेने मी तेल सोडलेलं आहे। तर आता आपण या मिरच्यांवरती पाण्याचा एक खपका मारणार आहोत। तर यावरती लगेचच आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि एक बाजू आपल्याला फ्राई करून घ्यायची आहे। तर 5 मिनिटांनंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे। तर सगळ्या मिरच्या तुम्हाला व्यवस्थित एका बाजूने फ्राई करून घ्यायचे। तर आपण इथे पाण्याचा हपका मारला याच्या मागे देखील एक रीजन आहे। तर पाण्याचा हपका मारल्यामुळे आपण जो मसाला फिल केलेला आहे तो ओला होतो आणि तो व्यवस्थित शिजतो, म्हणून इथे पाण्याचा हपका हा मारला जातो। तर त्यानंतर पुन्हा 1 मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं आणि त्यानंतर झाकण उघडलेलं आहे। तर झाकण उघडून आपण एकदा पुन्हा चेक करून घेणार आहोत की सगळ्या मिरच्या या व्यवस्थित फ्राई झालेल्या आहेत की नाही। तर अशा पद्धतीने 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला दोघी बाजू या फ्राई करून घ्यायच्या आहेत। तर आता आपण पुन्हा याची साईड चेंज करून घेणार आहोत आणि 4 मिनिटांसाठी ही दुसरी बाजू आपल्याला ठेवायची आहे। तर इथे मी तेल सोडून घेतलं आहे कडेने। तर दुसरी बाजू फ्राई करत असताना मी यावरती झाकण अजिबात ठेवलेलं नाही आहे। तर इथे आपली भरली मिरची ही तयार झालेली आहे। आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली ते देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका। आय होप तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवरती देखील क्लिक करा। पुन्हा भेटूयात अशाच एका सोप्या रेसिपीसोबत। थँक्स फॉर वॉचिंग, बाय।